महाराष्ट्र न्यूज आणि आता घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा टॉप हेडलाइन्स मधून. खासदार श्रीनिवास पाटील यांनी आज कराड तालुक्यातील गोळेश्वर आणि कापिल गावांचा दौरा करत अतिवृष्टीने झालेल्या नुकसानाची केली पाहणी, शेतकऱ्यांना दिलं मदतीचं आश्वासन. 2 दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे दुष्काळी मानखटाव तालुक्यातील अनेक भागातील फळबागा व शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान जिल्हाधिकारी शेखर सिंह, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली पाहणी. पुसेगाव म्हसूरने राज्यमार्गाचे काम आऊन ग्रामस्थांनी पाडले बंद, प्रशासनानं लवकर जागा व्हावं अन्यथा तीव्र आंदोलनाचा दिला इशारा. कराड तालुक्यातील शिरवडे कोणेगाव रस्त्यावरचा भरावा पावसाने खचल्याने या मार्गावरील वाहतूक बंद, ही वाहतूक सुरळीत करावी अशी ग्रामस्थांची मागणी. फलटण तालुक्यातील वाखरी तलावाच्या दगडी भागात तडे गेल्याने तलाव फुटण्याची शक्यता, गावचे माजी सरपंच अधिक ढेकळे पाटील यांची माहिती. सातारा जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव कायम, 264 संशयितांचे अहवाल कोरोनाबाधित तर 7 बाधितांचा मृत्यू. कोरेगाव विकास मंचचे अध्यक्ष किशोर बर्गे यांच्या वतीने माझे कुटुंब माझी जबाबदारी या योजनेअंतर्गत आर्सेनिक गोळ्या, सॅनिटायझर व मास्कचे वाटप. दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणारा साखरवाडी येथील नवरात्रोत्सव यंदा साध्या पद्धतीने होणार साजरा, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शारदा उत्सव मंडळाचे गर्दी न करण्याचे भाविकांना आवाहन. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र युवा मोर्चाच्या राज्य कार्यकारिणी सदस्यपदी श्रावण जंगम यांची नियुक्ती तर इनरव्हील क्लब कोरेगाव अध्यक्षपदी रोहिणी बर्गे यांची निवड, या निवडीबद्दल कोरेगाव विकास मंचचे अध्यक्ष किशोर बर्गे यांनी केलं अभिनंदन. कोरेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने नवरात्रोत्सव व ईद ए मिलाद या सणांच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित रहावा यासाठी घेण्यात आला रूट मार्च. या रूट मार्चवेळी 2 अधिकारी, 25 पोलीस कर्मचारी व 8 होमगार्ड यांची हजेरी.